नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण जिलेबी बनवणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आता ह्याच्यामध्ये 1 वाटी वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बघा 1 वाटी मैदा आणि 1 चमचा दही घालायचं। दही कसं जिलेबीसाठी आंबट असावं आणि कलर घ्यायचा आहे आपल्याला, तर हा कलर घेतलेला आहे बघा। आता हे आपण कालवून घेऊया। हे पहिलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे बघा हे चांगलं। आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी ओतून कालवून घेऊया। तर एकदम जास्त नाही ओतायचं, थोडं पाणी ओतायचं, कारण गाठी बिटी मैद्याच्या नाही झाल्या पाहिजेत। बघा पाणी टाकून का नाही असं मिक्स करायचं, थोडं पाणी टाकायचं, जास्त पण पातळ करायचं नाही आणि जास्त पण घट्ट केलं नाही, असे तार आले पाहिजे। आता ह्याच्यामध्ये बघा हे बेकिंग सोडा घेतलेला आहे, तर एवढा आहे बघा, अर्धा चमचा घेतलेला आहे। एका वाटीसाठी अर्धा चमचा घ्यायचा। जर हा नाही घेतला ना तर खाण्याचा सोडा 2 चिमूट टाकायचा। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला बघा जास्त असं हलवून असं फेटून घ्यायला लागतं। बेकिंग पावडर टाकलेली आहे ना, तर असं चांगलं बघा मी 1 मिनिटभर चांगलं फेटून घेतलेलं आहे। आता ह्याला आपण एक 5 मिनटं ते 10 मिनटं आपण असं झाकून ठेवूया। गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे पाक बनवायसाठी। तर ह्याला मध्ये 1 वाटी बघा मी पाणी टाकलेलं आहे, अजून अर्धी वाटी आपण पाणी टाकायचे। तर तुम्ही गोडी प्रमाणे करा बघा। ही 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर टाकणार आहे। जर तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल ना तर अजून साखर टाका तुम्ही। आता ह्याचं आपण का नाही एक असं चिकट असा फक्त पाक करून घ्यायचा आहे। आपल्याला जसं लाडवाला वगैरे पाहिजे अशा पद्धतीचा नाही, तर मी तुम्हाला झाल्यानंतर दाखवते। बघा साखर पूर्ण वितळलेली आहे आणि आपला पाक झालेला आहे। आता पाक कसा झाला तुम्हाला सांगते, कसा चिकट लागतो आपल्या हाताला, मग म्हणायचं पाक झालेला आहे। तर बघा चिकट लागतो असा, कारण आपल्याला काय 2 तारी 3 तारी करायचं नाही, फक्त आपल्याला असं झालं पाहिजे, समजलं पाहिजे असं की आपल्याला झालं आहे बघा। हे असं होते, असं झालं की समजायचं आपला पाक झालेला आहे। तर हा मी एका साईडला ठेवते, पण ह्याच्यामध्ये पहिलं का नाही ह्याची साखर नाही व्हावी म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं, कारण हा जर थंड झाला ना तर मग ह्याची साखर बनल। मग आपल्याला ह्याच्यात जिलेबी टाकायची आहे, तेवढ्यासाठी काय करायचं, लिंबाचं अर्धी फोडला पण छोटंसं मी, कारण मी थोडा केलेलं आहे आणि दाखवणारे पण थोडीशी जिलेबी, त्यामुळं मी थोडंसं लिंबू पिळलेलं आहे ह्याच्यात। 10 मिनटं झालेले आहेत आता, तर एकदा आपण त्याला हलवून घेऊया चांगलं। तर बघा हे असं झालेलं आहे, गाठी होऊन देऊ नका फक्त। मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे बघा, अशी दुधाची पिशवी घेतली तरी चालेल, बॉटल घेतली तरी चालेल। तर आता मी ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे, ग्लासमध्ये घेणार आहे ना, असं ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया। बघा अशी एका कोपऱ्यामध्ये मी सगळं काढून घेतलेलं आहे आणि असं फोल्ड करून असं दाबून धरायचं एकदम आणि मग इथं फाडायचे। तर तेवढ्यासाठी तुम्ही दुधाची पिशवी घेतली तरी चालेल, बॉटल घेतली तरी चालेल आणि छोटा मोठा तुमच्याप्रमाणे पाडून घ्या। तर मी याचा छोटा होल करून घेते। आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, जास्त गरम करायचं नाही बघा। आणि अशा टाकून हे अशा करायच्या, हे अशा टाकायच्या, त्या लगेच वर येतात बघा। असा गोल करायचा आणि असं करायचं आणि मी थोड्या प्रमाणात टाकते आणि चांगल्या भाजून घ्यायच्या बघा। आता बघा आपण पलटी करून घेऊया, दोन्ही साईडने बघा कशा फुगल्यात मस्त एकदम, आणि चांगल्या खरपूस भाजायच्या। आणि ह्याच्यासाठी बघा आपल्याला पाक ना जो बनवलेला आहे तो आपल्याला ना गरम पाहिजे। तर हा बघा आपला बनवलेला आहे आणि गरम आहे, नितळून ना एक लगेच टाकायचं त्याच्यात बघा, असं नितळून घ्यायची जिलेबी आपली कडक झाल्यावर ना चांगली, आणि बघा ह्याच्यात टाकायची। किती मस्त झाली आहे बघा, खरपूस अशी। आणि थोड्याच वेळ ठेवायची, जास्त वेळ ठेवायची नाही, आतपर्यंत चांगला आपला पाक त्याचा मुरतो। पलटी करायची बघा, ही ह्याच्यामध्ये पाकामध्ये टाकलेली आहे, तर मी तुम्हाला काढून दाखवते किती छान अशी झालेली आहे। पाक आपल्याला गरम पाहिजे, सगळ्याच जिलेबी आपल्या एकट्या छान झालेल्या आहेत त्या आणि रसरशीत झालेल्या आहेत त्या। तर ह्यासाठी काय करायचं माहिती आहे का, तुमच्याकडे जर सोडा नसेल तर थोडासा बेकिंग सोडा टाका, सोडा जर असेल तर सोडा टाका, पण जास्त प्रमाणात टाकू नका, चिमूटभरच टाका। बघा किती मस्त अशी झालेली आहे आणि आतपर्यंत बघा पूर्णपणे आतपर्यंत
आपलं साखरेचं पाणी गेलेलं आहे बघा, किती रसरशीत झालेले आहेत, एकदम छान आणि कडक झालेले आहेत, खायला पण गरम गरम अशा छान लागतील। तर बघा हे छोटीवाली पण तुम्हाला मी दाखवते, किती मस्त बघा आतपर्यंत आपला हा पाक मुरलेला आणि एकदम कडक झालेला आहे। अशा पद्धतीने बनवा। जर आवडले तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।